Okay, student, in last lecture we have seen that is about the ascent of sac, that is translocation of the water. So translocation of the water means here the movement of the water that is from the root to the leaves. Okay, so here not only water, that is the dissolved minerals are also transport, that is from the root, then again stem, then again up to the leaves. Okay, so here ascent of sap means here the water with the dissolved minerals, and here the movement, it mainly takes place from root to the leaves. Okay, so here how the movement takes place? So there are the three theories. First theory is the root pressure theory, by which here it is explained, that is by the scientist Priestley, how the movement of the water takes place, that is from root to the stem. So Priestley, who put forth that is the movement of the water, it mainly takes place by the root pressure. Okay, so here some hydrostatic pressure which develops in the cortical cells, and due to which this hydrostatic pressure, here there is the formation of the root pressure. And here the movement of the water takes place, that is from the root up to the leaves. But here the root pressure theory, it mainly explained, that is here, it is due to some activity of the root cells. It is due to only the activity of the root cells. So here the activity of the root cells takes place, that is some metabolic activities which are takes place in the root cells. So it is also known as the vital theory. We have seen that is how it is the vital theory, that is there is the formation of some DPD, and due to the DPD, and here the more negative water potential, here the movement of the water takes place from the root hair cell to the xylem, and then again due to the root pressure, and then again the movement from the xylem to the upper part, that is up to the leaves. Then next theory we have also seen, that is the capillarity theory. So in capillarity theory, that is the scientist Boehm who explained that is the capillarity theory, it mainly explains, that is it mainly depends on the physical processes, that is there is one physical process is the cohesion, adhesion, and the surface tension. So due to these physical processes, that is here only and only the movement of the water takes place through the capillary, and capillary which given, that is by the scientist Boehm, that is in plant, he shows that is the capillary, that is the vessels and tracheids which act as a capillary. Manje generally plants madhe je vessels ani tracheids, je tube like structure astat, तर ते म्हणजेच कॅपिलरी सारखं वर्क करतात, आणि ड्यू टू द ॲडिजन अँड द कोहिजन अँड दॅट सरफेस टेन्शन, दॅट इज दीज आर द फिजिकल प्रोसेसेस. मग सायंटिस्ट बोईम यांनी मात्र व्हायटल थेरीशी रिलेटेड काहीच घेतलं नाही, म्हणजे त्यांनी हे एक्सप्लेन केलेलं नाही आहे की देर आर सम मेटाबॉलिक प्रोसेसेस विच टेक्स प्लेस इन द प्लांट्स, दॅट इज ड्यू टू विच हिअर द ड्यू टू द ॲक्टिव्हिटी ऑफ द सेल्स हिअर द मुवमेंट ऑफ द वॉटर टेक्स प्लेस. हे मात्र बोईमनी सांगितलेलं नाही, त्यामुळे कॅपिलॅरिटी थेरी ही कशावरती डिपेंडंट आहे जनरली, तर इट इज मेनली डिपेंडंट ऑन द फिजिकल फोर्स. ही कशावरती डिपेंडंट आहे? फिजिकल फोर्सवरती. आणि मग कॅपिलॅरिटी थेरी किंवा रूट प्रेशर थेरी, ही दीज आर नॉट वाईडली ॲक्सेप्टेड बिकॉज देर आर मेनी ऑब्जेक्शन्स. जसं आपण रूट प्रेशर थेरी बघितलं, तर रूट प्रेशर थेरी इट इज अनेबल टू एक्सप्लेन, दॅट इज हाऊ द मुवमेंट ऑफ द वॉटर टेक्स प्लेस इन द ऑल टॉलेस्ट प्लांट, दॅट इज लाईक जिम्नोस्पर्मिक. जिम्नोस्पर्मिक प्लांट जे टॉलेस्ट प्लांट असतात, या प्लांटमध्ये वॉटरची मुवमेंट ही कशी होऊ शकेल हे रूट प्रेशर थेरी एक्सप्लेन करू शकली नाही. तर रूट प्रेशर थेरी, इट इज ओनली पॉसिबल, दॅट इज वेन द प्लांट हाईट इज अप टू द 20 मीटर. देन द कॅपिलॅरिटी थेरी हू एक्सप्लेन दॅट इज हिअर इफ द डायमीटर ऑफ द कॅपिलरी इज नॅरो, देन द मुवमेंट ऑफ द वॉटर विल बी द मॅक्झिमम. मग इथं वेसलची डायमीटर जर लार्ज असेल, इन द हायेस्ट
a plant, that is the plant having the large height. That is in this plant, that is how the tallest plant, the movement of the water takes place. If there are the vessels having the maximum diameter, तर maximum diameter जर vessels ची असेल, तर इथं मग water ची movement कशी होईल. So these are some objections on the capillarity theory and also on the root pressure theory. So today we see that is the next theory, that is the cohesion tension theory. So this cohesion tension theory, it is also known as a transpiration pool theory. It is also known as transpiration pool theory. This cohesion tension theory, it was put forth by the scientists Dixon and Jolly. Scientists Dixon and Jolly who put forth, that is the cohesion tension theory or the transpiration pool theory. So this theory is widely accepted. ही थेरी मात्र वाइडली एक्सेप्टेड आहे. कारण का? तर ही थेरी ही वाइटल थेरीशी रिलेटेड आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये फिजिकल फोर्स सुद्धा इथं एक्सप्लेन केलेला आहे. ओके, सो हियर दिस कोहिजन टेंशन थेरी, इट मेनली डिपेंड्स ऑन द फिजिकल प्रोसेस, दॅट इज द कोहिजन अँड द ॲडिजन. Cohesion and adhesion, and another process, that is the transpiration pool. Okay, so these are the two main principles on which here this cohesion tension theory is depends. Okay, so see, that is here what is mean by the cohesion. Okay, so here cohesion means, कोहिजन मीन्स देर इज द अट्रॅक्शन बिटवीन द सिमिलर वॉटर मॉलिक्यूल. ओके, म्हणजे एच टू ओ आणि एच टू ओ. ओके, वॉटर वॉटर मॉलिक्यूल मधले असणार अट्रॅक्शन, दॅट इज द कोहिजन. ओके, सो अट्रॅक्शन बिटवीन सिमिलर वॉटर मॉलिक्यूल, सिमिलर मॉलिक्युल्स. ओके, वेल द ॲडिजन, adhesion means what? That is, there is the attraction between the water molecule and the walls of xylem cells. Xylem cells मध्ये कोणते xylem cells येतील? Tracheids and the vessels. म्हणजे मग walls हे कशाने बनलेलं असतं? Lignin. Okay, so there is the attraction between the water molecule and the lignin. Walls of the xylem cells. Xylem cells मध्ये दोन xylem cells येतील, एक tracheids किंवा vessels. Okay, so it is the adhesion. That is the adhesion. आणि तिसरा concept आहे, that is the transpiration pool. Transpiration pool. आता या तीनही concept जे principle सांगितलेले आहेत, यापैकी cohesion आणि adhesion हा कन्सेप्ट लक्षात आला. कोहिजन म्हणजे काय? तर दोन वॉटर मॉलिक्यूल मध्ये असणार अट्रॅक्शन. ओके, आणि ॲडिजन म्हणजे काय? देर इज द अट्रॅक्शन बिटवीन द वॉटर मॉलिक्यूल अँड वॉल्स ऑफ द झायलम सेल्स, म्हणजे ट्रकिड्स आणि वेसल्स यांचं जे वॉल असतं. म्हणजे ऍक्च्युली ट्रकिड्स आणि वेसल्स जर बघितलं आपण, तर हे स्ट्रक्चर हे पाईपलाईन सारखं अशा पद्धतीनं असतं. वेसल्सचं स्ट्रक्चर किंवा ट्रकिड्स जर बघितले तर हे एंड वॉल्स असतात त्याला, या पद्धतीनं. ठीक आहे, ट्रान्सवर्स असे पद्धतीने असतं हे, आणि इथं एंडवॉल्स असतात. आता इथं मुवमेंट होताना कशी होईल? तर इथं जे वॉटर मॉलिक्युल आहे त्यांच्यामध्ये असणारं अट्रॅक्शन, बरोबर आहे, त्यामुळे हे वॉटर मॉलिक्युल इथं राहतील. ठीक आहे,
त्याचबरोबर हे वॉटर मॉलिक्यूल आणि वॉल हे यांच्यामध्ये असणारं अट्रॅक्शन, यामुळे एक प्रकारचं इथं या वेसल्स किंवा या ट्रकिड्स मध्ये काय होतं तर हे वॉटर कंटिन्यू राहतं. ठीक आहे, हे वॉटर कंटिन्यू त्याचा कॉलम जो आहे हा कॉलम तयार होतो, कारण ड्यू टू द अट्रॅक्शन बिटवीन द वॉटर वॉटर मॉलिक्यूल दॅट इज कोहिजन अँड ड्यू टू द अट्रॅक्शन बिटवीन द वॉटर अँड द वॉल ऑफ द वेसल्स ऑर द ट्रकिड्स. ओके, देन नेक्स्ट दॅट इज प्रिन्सिपल दॅट इज अबाउट द ट्रान्सपिरेशन पूल. सो सी दॅट इज हाऊ द ट्रान्सपिरेशन पूल इज डेव्हलप्स. ओके, सो सी हियर, सपोज हियर इज द प्लांट. Here is the ground level. Here is the root system. It is the stem. And there are the leaves. Okay, so see that is here in the leaves there are the mesophyll tissue. आता याच्यामध्ये mesophyll tissue जे असतात, आपण जर TS पाहिला या लीफचा तर आपल्याला इथं क्लिअर होईल. बघा, see here if we take the TS, in the TS we can see that is here the upper epidermis, lower epidermis, then okay, so here are the small opening, yala apan kay mhanto stomata, yachyamadhe the small opening asta tyala stomata mhantla jata, ani itha yachyamadhe there are the, if we see in the dicot lip, jar apan dicot lip madhe baghitla tar there are the palisade tissue and the spongy tissue. Mesophyll cells, these are the mesophyll cells, and here there is the xylem. Okay, so here is the xylem. Xylem madhe vessels ani tracheids astil, tyanantar these are the mesophyll cells. Mesophyll cells. ठीक है, सो ड्यूरिंग द ट्रान्सपिरेशन, ट्रान्सपिरेशन मीन्स वॉट, दॅट इज द लॉस ऑफ द वॉटर थ्रू द एरियल पार्ट, म्हणजे या लीफ मधून वॉटर लॉस होईल त्याला काय म्हणणार आपण, इफ देर इज अ लॉस ऑफ द वॉटर इट इज द ट्रान्सपिरेशन. ओके, इट इज द दिस प्रोसेस इज ट्रान्सपिरेशन प्रोसेस. So see that is here through the stomata there is the loss of the water. या stomata मधून इथं water loss होईल, आणि water जेव्हा या stomata मधून loss होईल तेव्हा काय होईल तर या mesophyll cells मधून water पुन्हा कुठे येईल, या intercellular space मध्ये. ठीक आहे, आता इथून या mesophyll cell मधून water जेव्हा या intercellular space मध्ये जाईल तेव्हा या mesophyll cell चा DPD डिफ्युजन प्रेशर डिफिसिट काय होईल, इन्क्रीज होईल. डीपीडी गेट्स इन्क्रीजेस, डीपीडी काय होईल त्याचा इन्क्रीज होईल, म्हणजे ऍक्च्युली डीपीडी म्हणजे काय म्हणतो तर त्या सेलमध्ये असणारी थर्स्ट, त्या सेलची थर्स्ट. आता इथं काय होईल तर डीपीडी वाढला, या मेझोफिल सेलचा डीपीडी वाढला तर हे मेझोफिल सेल काय करतील, दिस मेझोफिल सेल टेक्स द वॉटर फ्रॉम द झायलम. या झायलम मधून वॉटर कोण घेतील, मेझोफिल सेल्स घेतील. दिस झायलम्स दिस आर मेनली प्रेझेंट इन द वेन्स, हे जे या लीफ मध्ये ज्या हे वेन्स असतात या वेन्स मध्ये हे झायलम असतात. ठीक आहे, आता या वेन्स मधून वॉटर कुठे येईल, या मेझोफिल सेल मध्ये, आणि या मेझोफिल सेल मधून वॉटर पुन्हा कुठे जाईल, बाहेर जाईल बाय द प्रोसेस ऑफ ट्रान्सपिरेशन. आता जेव्हा या मेझोफिल सेल मध्ये वॉटर या वेन मध्ये वेन मधून येईल म्हणजे झायलम मधून येईल, that is the DPD of xylem increases. Xylem cha DPD punna kay hoil, increase hoil mhanje tyachi thrust vadel. DPD chi kay hoil, thrust vadel, sorry cell chi ya xylem cell chi thrust vadel, DPD increase hoil, ani DPD increase zala ki tyacha neighbor cells madun punna
ते काय घेतील वॉटर घेतील ठीक आहे या पद्धतीने या वेन मधून वेन मध्ये वॉटर कुठून येईल या पेटीओल मधून ठीक आहे आता या पेटीओल मधून वॉटर पुन्हा कुठून येईल या स्टेम मधून आणि या स्टेम मध्ये जे काही वॉटर येईल ते प्रत्येक झायलम सेल्स मध्ये एक प्रकारचं पूल डेव्हलप होईल आले लक्षात एक प्रकारचं सक्शन प्रेशर डेव्हलप होईल आणि हे सक्शन प्रेशर कशामुळे डेव्हलप होईल ड्यू टू द ट्रान्सपिरेशन ओके सो देर इज फॉर्मेशन ऑफ सम वॉटर पूल ओके अँड इट डेव्हलप्स दॅट इज ऑन द सेल्स ऑफ द स्टेम अँड देन अगेन ऑन द सेल्स ऑफ द रूट म्हणजे इथं जी रूट सिस्टीम आहे या रूट सिस्टीम मध्ये सुद्धा एक प्रकारचं टेन्शन डेव्हलप होईल ड्यू टू विच हिअर द वॉटर मुवमेंट इज टेक्स प्लेस अगेन्स्ट द फोर्स ऑफ द ग्रॅव्हिटी दॅट इज फ्रॉम द रूट टू द स्टेम अँड देन अगेन स्टेम टू द लीफ अँड ड्यू टू हिअर ट्रान्सपिरेशन हिअर वॉटर इट मेनली लॉस आउट ओके दॅट इज फ्रॉम द लीव्स सो इन दिस वे हिअर देर इज सम टेन्शन दॅट इज हिअर डेव्हलप्स ऑन द वॉटर अँड ड्यू टू विच हिअर द वॉटर कॉलम इज प्रोड्यूस सो देर इज द फॉर्मेशन ऑफ वॉटर कॉलम दॅट इज हिअर ड्यू टू द ट्रान्सपिरेशन कंटिन्यू वॉटर कॉलम इज प्रोड्यूस हा वॉटर कॉलम हा कंटिन्यू डेव्हलप होईल कारण जसजसं ट्रान्सपिरेशन होईल तस तसं एक प्रकारचं सक्शन प्रेशर हे डेव्हलप होईल प्रत्येक सेल्समध्ये ठीक आहे आणि प्रत्येक सेल हा स्वतःकडे वॉटर घेण्याचा प्रयत्न करेल पूल करेल वॉटर आणि या पद्धतीनं मिझोफिल सेलमधून वॉटर जेव्हा बघा इथे या स्टोमॅटामधून वॉटर बाहेर रिलीज होईल की इथं वॉटर कमी पडलं की लगेच मिझोफिल सेलमधून वॉटर या स्टोमॅटाच्या इंटरसेल्युलर स्पेसमध्ये येईल हा मिझोफिल सेल काय करेल स्वतःचा डीपीडी वाढला म्हणजे थ्रस्ट वाढली बरोबर आहे म्हणजे काय करेल वॉटर या झायलम मधून स्वतःला घेईल झायलम काय करेल स्वतःमध्ये वॉटर कमी पडलं त्याचा डीपीडी म्हणजे काय होईल कमी होईल सॉरी वाढेल आणि डीपीडी वाढला की तो काय करेल दुसऱ्या सेलमधून शेजारच्या सेलमधून वॉटर घेईल म्हणजे या पद्धतीनं हा एक प्रकारचा वॉटर कॉलम डेव्हलप होईल ठीक आहे दॅट इज नोन ऍज द ट्रान्सपिरेशन पूल यालाच काय म्हटलं जातं ट्रान्सपिरेशन पूल सो हिअर द ट्रान्सपिरेशन पूल इट मेनली डेव्हलप्स दॅट इज हिअर फ्रॉम ड्यू टू द मुवमेंट ऑफ द वॉटर ड्यू टू द मुवमेंट ऑफ द वॉटर फ्रॉम द लेस निगेटिव्ह वॉटर पोटेन्शियल टू द मोर निगेटिव्ह वॉटर पोटेन्शियल बघा इथं जेव्हा डीपीडी इन्क्रीज होतो म्हणजेच त्या सेलमधलं वॉटर पोटेन्शियल मोर निगेटिव्ह होईल बरोबर आहे सो हिअर दॅट इज द मुवमेंट इट मेनली टेक्स प्लेस इन टू द वॉटर दॅट इज हिअर ड्यू टू विच हिअर द मिझोफिल सेल इन विच हिअर द ट्रान्सपिरेशन टेक्स प्लेस अँड हिअर इन द मिझोफिल सेल देअर डीपीडी इन्क्रीजेस दॅट इज द वॉटर पोटेन्शियल बिकम्स मोअर निगेटिव्ह अँड हिअर द मुवमेंट ऑफ द वॉटर इट टेक्स प्लेस फ्रॉम द लेस निगेटिव्ह वॉटर पोटेन्शियल टू द मोर निगेटिव्ह वॉटर पोटेन्शियल अँड इन दिस वे हिअर देर इज द डेव्हलपमेंट ऑफ द ट्रान्सपिरेशन सॉरी ट्रान्सपिरेशन पूल डेव्हलप होईल अँड ड्यू टू द ट्रान्सपिरेशन पूल द कंटिन्यू वॉटर कॉलम इट मेनली डेव्हलप्स ओके सो हिअर द हाय डीपीडी बघा हाय डीपीडी अँड मोर निगेटिव्ह वॉटर पोटेन्शियल हाय डीपीडी अँड मोर निगेटिव्ह वॉटर पोटेन्शियल इट मेनली रिस्पॉन्सिबल फॉर द मुवमेंट ऑफ द वॉटर इट मेनली रिस्पॉन्सिबल फॉर द मुवमेंट ऑफ द वॉटर सो हिअर द मुवमेंट ऑफ द वॉटर इट मेनली टेक्स प्लेस फ्रॉम द रूट देन अगेन स्टेम अँड देन अप टू द लीफ सो हिअर द कंटिन्युटी ऑफ द वॉटर इट मेनली ड्यू टू द वॉटर पूल अँड दिस वॉटर पूल इट इज मेंटेन्ड बाय द प्लांट बॉडी दॅट इज ड्यू टू द ट्रान्सपिरेशन ड्यू टू द ट्रान्सपिरेशन म्हणजे इथं वॉटरची मुवमेंट होईल वॉटर बाहेर टाकलं जाईल अँड ड्यू टू द ट्रान्सपिरेशन हिअर द मुवमेंट ऑफ द वॉटर इज कंटिन्यूड ओके सो हिअर दिस कोहिजन टेन्शन थेअरी इट मेनली डिपेंडंट ऑन द टू प्रिन्सिपल्स दॅट इज वन इज द कोहिजन अँड ॲडिजन ओके
we have seen that is due to the cohesion and the adhesion, there is a formation of the water column in the vessels and the tracheids. Okay, while here the push of the water or pull of the water, it takes place due to the transpiration. Actually water pull je kele jata he kashamule kele jata, due to the transpiration, and due to transpiration there is the development of the high DPD and more negative water potential in the cell. And due to the high DPD and more negative water potential, here the water is sucked. Okay, so it is known as the sucking force. Okay, and due to the suction force, here the movement of the water is takes place from root to the stem up to the leaves. Okay, so this cohesion tension theory, it is widely accepted. Why? Because it mainly depends on the both processes. One is the vital theory, that is it mainly depends on the living cells. Okay, and also it depends on the physical processes, that is the cohesion and the adhesion. Okay, cohesion and the adhesion. So it is about the cohesion tension theory. Okay, so the cohesion tension theory, it is widely accepted, but there are some objections. Manje cohesion tension theory jari widely accepted asli tari sudha barya scientists ni accept keli barobar aahe, ani ya theory madhe sudha kahi objections ghenyat alele aahet. There are also some limitations. So see what are the objections or the limitations for the cohesion tension theory. So first objection, that is because of temperature fluctuation during the day and night time. Manje day time la generally temperature high temperature asta, night time la bagitla apan tar temperature kay asta, low asta. Ani low ani high temperature asa jar zala, due to the fluctuation of the temperature there may be the formation of air bubble or the gas bubbles in between the vessels and the tracheids. Manje for example, see that is here in this stem, here there are the vessels which are arranged like this. Here one vessel or the tracheids, they are parallelly arranged in the stem like that of the pipeline. Pipeline sarke he ekmekavarti ase parallelly arranged astat in the stem and also in the roots. So due to this temperature fluctuation there may be the formation of the air bubbles or the gas bubbles. Ani he gas bubbles jar develop zale tar itun water chi movement kashi hou shakte, how the movement of the water can be takes place. Ha he ek objection ya cohesion tension theory varti genyat alela aahe. Next objection aahe, that is here according to this theory, that is the trachea elements are well suited फॉर द असेंट ऑफ द सॅप. म्हणजे जनरली इथं काय सांगितलेलं आहे, तर या थेअरी नुसार, कोहिजन टेन्शन थेअरी नुसार द ट्रकेरी इलेमेंट्स म्हणजे ट्रकिड्स आर वेल डेव्हलप्ड असं सांगितलेलं आहे, बरोबर आहे. परंतु मोस्ट इव्हॉल्व प्लांट म्हणजे अँजिओस्पर्मिक प्लांट जर बघितलं आपण, तर त्याच्यामध्ये वेसल्स पण आहेत. आणि मोस्ट इव्हॉल्व प्लांट बेस जे अँजिओस्पर्मिक आहे की ज्याच्यामध्ये वॉटर कंडक्शन हे वेसल्स मार्फत होतं. मग व्हॉट इज अबाउट द वेसल्स, मग वेसल्स हा कन्सेप्ट या कोहिजन टेन्शन थेअरी मध्ये एक्सप्लेन करण्यात आलेला नाही. तर इथं काय सांगितलेलं, दॅट इज द मुवमेंट, इट मेनली टेक्स प्लेस थ्रू ओनली द ट्रकेट्स, दॅट इज द ओनली द ट्रकेरी इलिमेंट्स. ओके, मग वेल डेव्हलप्ड किंवा वेल इव्हॉल्व प्लांट्स मध्ये जनरली वेसल्स का डेव्हलप झाले असतील. ओके, म्हणजे वेसल हा कन्सेप्ट इथं फॉर द कंटिन्युटी ऑफ द वॉटर कॉलम इज नॉट एक्सप्लेन. त्यानंतर तिसरं ऑब्जेक्शन आहे, दॅट इज इफ द एरियल पार्ट थ्रू विच युअर ट्रान्सपिरेशन टेक्स प्लेस, म्हणजे जनरली आपण जर लिव्ज बघितले किंवा स्टेम मार्फत ट्रान्सपिरेशन होतं, मेजर ट्रान्सपिरेशन हे लिप मार्फत होतं. जर समजा आता आपण या लिप वरती जर वॅसलिन, त्या सर्फेसवरती कम्प्लीट वॅसलिन लावलं, ठीक आहे, आणि वॅसलिन लावल्यानंतर काय होईल, तर ट्रान्सपिरेशन स्टॉप होईल, म्हणजे लॉस ऑफ वॉटर कमी होईल. आणि लॉस ऑफ वॉटर जर बंद झालं तरी सुद्धा या प्लांट मध्ये वॉटर कॉलम हा कंटिन्यू दिसला. हाऊ इट इज पॉसिबल, म्हणजे विदाउट ट्रान्सपिरेशन देअर मे बी द फॉर्मेशन ऑफ वॉटर कॉलम ऑर द कंटिन्युटी ऑफ वॉटर मे बी टेक्स प्लेस. ओके, आणि हे मात्र या प्रोसेस मध्ये एक्सप्लेन करण्यात आलेलं नाही. त्यानंतर नेक्स्ट आहे, दॅट इज इन द डेसिड्युअस प्लांट. डेसिड्युअस प्लांट म्हणजे काय,
तर काही प्लांट्स मध्ये बघा पूर्णपणे पानं गळून पडलेली असतात, मग त्यांना आपण डेसिड्युअस प्लांट्स म्हणतो. मग काही डेसिड्युअस प्लांट्स मध्ये आपल्याला असं लक्षात येतं की ल्यूज नाहीयेत त्याच्यामध्ये. ल्यूज नाहीयेत म्हणजे ट्रान्सपिरेशन होईल का? होणार नाही. आणि ल्यूज नाहीयेत, ट्रान्सपिरेशन होत नाहीये, तरी सुद्धा त्या प्लांट मध्ये हा वॉटर कॉलम जो आहे, हा वॉटर कॉलम हा कंटिन्यू राहतो. ठीक आहे, बघा ल्यूजच नाहीयेत म्हणजे ते ट्रान्सपिरेशन होणार नाहीये डेसिड्युअस प्लांट मध्ये कंप्लीट. काही प्लांट्स मध्ये आपण बघतो की उन्हाळ्यामध्ये जनरली पूर्णपणे पानं गळून पडलेली असतात, एकही पान नसतं. म्हणजे झाडावरती जर पानच नसेल, ल्यूज नसतील, तर ट्रान्सपिरेशन होणार नाही. म्हणजे तिथं ट्रान्सपिरेशनचा रेट काय असेल? कम्प्लीट निग्लिजिबल, झिरो असेल. मग यात झिरो जरी ट्रान्सपिरेशन असेल तरी सुद्धा वॉटर कॉलम तयार होतोय, मुवमेंट ऑफ द वॉटर होतेच, चालूच आहे. बरोबर आहे, हाऊ इट इज पॉसिबल? सो दिस थेरी इज अनेबल टू एक्सप्लेन दॅट इज हाऊ द इन द डेसिड्युअस प्लांट मुवमेंट ऑफ द वॉटर टेक्स प्लेस. ओके, सो दीज आर सम ऑब्जेक्शन्स. म्हणजे जरी ही कोहिजन टेन्शन थेअरी वाईडली ऍक्सेप्टेड असली तरी सुद्धा या थेअरीमध्ये काही ऑब्जेक्शन्स घेण्यात आलेले आहेत. तर पहिलं ऑब्जेक्शन मी काय सांगितलं, ड्यू टू द फ्लक्च्युएशन ऑफ टेम्परेचर देर मे बी द फॉर्मेशन ऑफ एअर बबल्स ड्यू टू विच हाऊ द मुवमेंट ऑफ द वॉटर कॅन बी टेक्स प्लेस. त्यानंतर दुसरं ऑब्जेक्शन असं घेण्यात आलेलं आहे की कोहिजन टेन्शन थेअरी काय सांगते की प्लांट्समध्ये जी वॉटरची मुवमेंट होते इट इज ड्यू टू द ओनली ट्रकेरी इलिमेंट्स म्हणजे फक्त ट्रकीड्स मुळेच. ओके, पण मोस्ट इव्हॉल्व प्लांट म्हणजे जिम्नोस्पर्म नंतर मोस्ट इव्हॉल्व प्लांट म्हणजे कोणता आहे? अँजिओस्पर्म. आणि अँजिओस्पर्मिक प्लांट मध्ये तर आपल्याला असं दिसतं की ट्रकीड्स पेक्षा वेसल्स मधूनच जास्त वॉटर मूव होते. ठीक आहे, आणि वेसल्स हे वेल डेव्हलप्ड आहेत. कशामध्ये? अँजिओस्पर्मिक प्लांट मध्ये. मग इथं वेसलचा प्रश्न हा इथं या कोहिजन टेन्शन थेअरीमध्ये घेण्यात आलेली नाही. म्हणजे कोहिजन टेन्शन थेअरी ही कशाला काय सांगते तर जे काही वॉटरची मुवमेंट होते ऑर द असेंट ऑफ सॅप इट मेनली टेक्स प्लेस ओनली ड्यू टू द ट्रकेरी इलेमेंट्स. त्यानंतर तिसरं ऑब्जेक्शन काय सांगण्यात आलं, दॅट इज इफ द ऑल द ल्यूज आर स्मिअर्ड विथ द वॅसलिन, म्हणजे जर आपण वॅसलिन स्मिअर केलं किंवा कव्हर्ड विथ द वॅसलिन पूर्ण कव्हर केलं ल्यूज वरती, म्हणजे ट्रान्सपिरेशन कम्प्लीट स्टॉप केलं तरी सुद्धा या प्लांट मध्ये वॉटरची मुवमेंट होते, देर इज द कंटिन्युटी ऑफ द वॉटर कॉलम. ओके, हाऊ इट इज पॉसिबल? मग हे एक्सप्लेन मात्र त्यांनी केलेलं नाही, इट इज नॉट एक्सप्लेन बाय द कोहिजन टेन्शन थेअरी. आणि नंतर सांगितलं की डेसिड्युअस प्लांट्स मध्ये की जिथं कम्प्लीट ल्यूज नसतात त्या प्लांट्स मध्ये तरी सुद्धा तिथं वॉटर कॉलम कंटिन्यू आहे, देर इज द कंटिन्युटी फ्लो ऑफ द वॉटर. हाऊ इट इज पॉसिबल? इट इज ऑल्सो अनेबल टू एक्सप्लेन बाय द डिक्सन अँड जॉली. ओके, सो दीज आर सम ऑब्जेक्शन्स विच आर ऑफ द कोहिजन टेन्शन थेअरी. तर इथं आपण कोहिजन टेन्शन थेअरी कम्प्लीट केलेली आहे. कोहिजन टेन्शन थेअरी याच्यामध्ये एक लक्षात ठेवा की हे दोन फिजिकल प्रोसेसवरती अवलंबून आहे. पहिली आहे कोहिजन अँड ॲडिजन, हे दोन कन्सेप्ट लक्षात ठेवा. आणि तिसरं आहे ट्रान्सपिरेशन पूल. कोहिजन म्हणजे काय सांगितलं? अट्रॅक्शन बिटवीन द टू सिमिलर मॉलिक्युल्स, म्हणजे दोन वॉटर मॉलिक्युलमधलं असणारं अट्रॅक्शन. आणि ॲडिजन म्हणजे काय सांगितलं? दॅट इज अट्रॅक्शन बिटवीन द वॉटर अँड द वॉल ऑफ द ट्रक्युट्स अँड द वेसल्स. ओके, वॉल्स हे कशाने बनलेलं असतं? लिग्निननी बनलेलं असतं. ओके, सो इट इज अबाउट द ॲडिजन आणि ट्रान्सपिरेशन पूल. हा कन्सेप्ट मी इथं क्लिअर केलेला आहे, हाऊ द ट्रान्सपिरेशन पूल इज डेव्हलप अँड ड्यू टू विच हिअर द कंटिन्यू वॉटर कॉलम इज डेव्हलप. ओके, सो इट इज अबाउट द कोहिजन टेन्शन थेअरी. स्टुडंट, टुडे वी स्टॉप हिअर.